साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। पावसाळा सुरू झाला की वेध लागतात ते वर्षा पर्यटनाचे। वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची मोठी वर्दळ पाहायला मिळते। आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मभूमीतील सुरक्षित आणि निसर्गरम्य असा पोंभुर्ले येथील धबधबा प्रवाहित झाला असून निसर्ग सौंदर्यानं नटलेला अत्यंत सुंदर आणि सुरक्षित असा हा धबधबा सध्या पर्यटकांना चांगलीच भुरळ घालतोय। पाऊस सुरू झाला की वेध लागतात ते वर्षा पर्यटनाचे। आता आपण आलो आहोत पोंभुर्ले या धबधब्यावर। चला तर या ठिकाणी पोंभुर्लेचा धबधबा कसा आहे ते आपण पाहूया। आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जन्मभूमी असलेल्या पोंभुर्ले गावातील हा धबधबा सध्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण ठरतोय। कोल्हापूर विजयदुर्ग राज्यमार्गावर पोंभुर्ले हे गाव वसलेलं आहे। मुंबई गोवा महामार्गावरील तळेरे या ठिकाणापासून हे गाव साधारण 20 किलोमीटर अंतरावर आहे। या धबधब्यावर जाण्यासाठी रस्ता अत्यंत सुयोग्य आणि वाहतुकीसाठी सोयीचा आहे। पोंभुर्ले धबधब्यावर येणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढते। या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांसाठी विविध मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर आणि पंचायत समिती सदस्य सादिक डोंगरकर यांच्या माध्यमातून शासन स्तरावर सातत्यानं सकारात्मक पाठपुरावा केला जातोय। धबधब्यावर पर्यटकांचा वाढता ओघ पाहता भविष्यात स्थानिक ग्रामस्थांना आणि तरुणांना रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होणार आहेत। पर्यटन स्थळावर वाहनांची गर्दी होत असल्यानं इथं लवकरात लवकर सुसज्ज पार्किंगची सुविधा निर्माण व्हावी अशी मागणी पर्यटकांमधून आणि स्थानिकांमधून केली जाते। रविवारून आलोय आणि पहिल्यांदा फर्स्ट टाइमच आलो, पण हा धबधबा बघून चांगला वाटला। इथे एन्जॉयला खूप मजा आली। धन्यवाद। इथं तरी फार सुविधा आहे, फक्त बाहेर स्टॉल बी असले तर बरं खायला बियाला काय मिळालं तर चांगलं होईल। आणि एक पायवाट आहे ती चांगली झाली पाहिजे, कारण येताना घसरायला होतं। पायवाट असेल तर फॅमिलीसाठी पण चांगलं आहे, बाकी योग्य आहे। सुरक्षेच्या दृष्टिकोनाने इथे एक पाहिजे किंवा ट्यूब बीप अशा थोडंसं खोल आहे, पण एक माहितीचा बोर्ड पाहिजे, साईन बोर्ड, तर चांगलं वाटेल। मला वाटतंय मी गेले 3-4 वर्ष येतं, माझंच गाव आहे, मी नडगिळतला आहे, पण थोडं सुखसुविधा झाल्या पाहिजे। लोकांना यायला पायवाट झाली पाहिजे। आता इथनं रस्त्याला एसटी येते, थोडा रस्ता वाढला पाहिजे, थोडा लोकांना गाडी पार्किंगला इथे नाही तर निघण खाली जरी जागा झाली पाहिजे। बाकीच्या अशा नाही, पार्किंग तरी झाली पाहिजे ॲटलिस्ट खाली जरी। बाकी ते ट्रेक करून आले तरी चालेल आम्हाला, काय हरकत नाही। ट्रेकला पाणी बिनी किंवा खाली काय छोटी मोठी दुकानं तरी लागली ना तरी भरपूर होईल, बाकी काय नाही। सुरक्षित आहे, पण जर तुम्ही काय गालबोट न लावता काय उंगल्या केला नाही तर ठीक आहे। तुम्ही नीट या, नीट खावा, आपलं नीट करा, कचरा इकडे टाकू नका, बाकी सगळं नीटच आहे। पर्यावरण आपलंच आहे, आपल्याला सांभाळून घेणं। आता आम्ही पण दरवर्षी येतो, पण आम्ही पण येतो, सगळं एन्जॉय करतो, सामान आणतोय, आणतो, फक्त कचरा बिचरा कचरा करू नका, आमची जागा आहे। शकतो नीट वापरा, नीट जपा, संस्कृती जपा, तुम्हाला पण ती फळणार आणि आपल्याला सगळ्यांना फळणार। नीट करा, जे काय आहे ते करा, आपलं करा, खावा पिवा। इथे आम्ही जेवण पण बनवायचो, सगळं करा, साफ करा आणि निघून जावा, बाकी काय हे नाही। संपन्न नटलेला हा पोंभुर्ले येथील धबधबा आहे। या ठिकाणी सोयी सुविधा जर आणखीन स्वरूपात झाल्या तर मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहे ते पर्यटक या ठिकाणी दाखल होतील आणि या ठिकाणच्या निसर्गाचा आनंद घेतील। कोकण 7 लाईव्हसाठी नागेश सुकंडे, देवगड।